जर आता कष्ट केले वयाच्या 25व्या वर्षापर्यंत जर कष्ट केले तर तुमचं पुढचं आयुष्य आरामात जाईल. आरामात म्हणजे आरामात म्हणजे असं की तुम्हाला तेवढे कष्ट करण्याची गरज नाही. तर तुम्ही 25 वर्षापर्यंत काम नाही केलं तर मग करिअर तोपर्यंत सेट होत नाही. करिअर सेट नाही झालं तर मग जास्त काम करावं लागतं. नाईट शिफ्ट असतील, एक्स्ट्रा वर्कलोड असेल, ओव्हरलोड असेल, बऱ्याच गोष्टी. म्हणजे सपोज दुसऱ्या 40 किलोमीटर दूर जावं लागेल कंपनीत जॉबसाठी. बऱ्याच काही फायनान्शियल इश्यू येतील, बरेच सारे प्रॉब्लेम सुरू होतात. छोटे छोटे प्रॉब्लेम जे फार मोठे कॉम्प्लिकेटेड होऊन जातात. पण जर तुम्ही 25व्या वर्षापर्यंत जर कष्ट केले, जर कष्ट म्हणजे असं की थोडंसं पुढे राहायचं, जास्त नाही की 2 किलोमीटर जास्त लांब नाही. तुम्ही एक्स्ट्रा सब्जेक्टचा अभ्यास करायची गरज नाही. तेवढे जे बाकीचे मुलं करतात तेवढाच अभ्यास करायचा आहे. फक्त की त्यांच्यापेक्षा जास्ती व्यवस्थित आणि जास्ती क्लिअर करायचं आहे. क्लिअर म्हणजे पुस्तकात दिला आहे तोच सिलेबस, पण दुसरे पॉसिबिलिटी काय आहे त्याच्यामध्ये करताना, तर ते करणं महत्वाचं आहे. तर मग तुम्हाला मी एक्झाम्पल देतो. जर तुम्ही बघितलं असेल कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये जिथं बिल्डिंग बनत असते तर तिथं मजूर असतात जे वाळू उचलून टाकतात, खूप कष्ट करतात दिवसभर. सिव्हिल इंजिनियर असतो तो कारनी येतो एसीच्या, त्याच्या उतरल्यावरती एक जण माणूस छत्री घेऊन उभा असतो, बघतो की अरे अरे हे करा ते करा असं करा तसं करा बोलतो, कारमध्ये बसून निघून जातो. ते इंजिनियरला किती फॅसिलिटी मिळतात, कार मधून येतो, कार मधून बसतो. बिल्डिंग कम्प्लीट झाल्यावर कुणाचं नाव लागणार बिल्डिंग वरती? कन्स्ट्रक्शननी. कुणाचं? की त्या बिल्डरनी काम केलं. असं नाही म्हणणार की त्या मजुरांनी काम केलं म्हणून त्या मजुरांची नाव नाही लागत बिल्डिंग वरती. ज्या माणसाने केलं सिव्हिल इंजिनियर त्याला मिळतं ते फॅसिलिटी. उद्या तुमकून दुसरे कुणाला बिल्डिंग बनवायची असेल तर ते मजुरांना नाही शोधत, अरे या बिल्डिंगला कुठल्या मजुरांनी काम केलं त्यांना बोलूयात, नाही, कुठल्या इंजिनियरनी काम केलं त्याला बोलवा. तर हे सगळं आहे एज्युकेशनची क्वालिटी. तुम्ही जेवढं जास्त छान करिअर मध्ये कष्ट घेताल स्टार्टिंगला, तेवढे तुम्हाला जास्ती त्याचे रिटर्न्स मिळायला सुरुवात होईल 25व्या वर्षानंतर. त्यामुळे 25व्या वर्षापर्यंत जे करताल ते सध्या, त्यामुळे सोशल मीडिया असेल, पिक्चर्स असतील, हे ते तुम्ही सगळं पूर्ण 25व्या वर्षात पूर्ण बंद करा. कारण चांगलं करिअर करायचं असेल आणि जर रात्री व्यवस्थित 10 वाजता झोपून सकाळी निवांत 9 वाजता उठायचं असेल तर त्याच्यासाठी आधी रात्रीचा दिवस करावा लागेल अभ्यास करताना. ते जर तुम्ही केलं 25 वर्षापर्यंत, किती वर्ष आता तुमचे, फक्त तुम्ही बॅचलर आहेत अजून 4 वर्ष आणि पुढचे 2 वर्ष मास्टरचे, जवळ 6 वर्ष फक्त बास. 6 वर्ष व्यवस्थित केलं तर सगळं होईल. पण जर हे 6 वर्ष व्यवस्थित नाही झाले ना तर मग खूप जास्ती कष्ट करावे लागतील. मग पहाटे 5लाच उठावं लागेल, कारण की मग दुसरीकडे जॉब असेल 7 वाजता, मग बस पकडून ट्रेन पकडून कसं तरी करून तिथे जायचं. मग रात्री परत 7 वाजता ती सुटेल कंपनी, मग नंतर घरी यायला 9-10 वाजतील. असे प्रॉब्लेम्स यायला सुरू होतील. त्यामुळे तुम्ही आता व्यवस्थित करा, आता कष्ट करा, चांगलं मोठं काहीतरी करण्याचं टार्गेट ठेवा. ध्येय मोठं असलं पाहिजे. त्याचं कारण आहे कारण तिथं असणाऱ्या फॅसिलिटीज जास्ती आहेत. जास्ती फॅसिलिटीज मिळतील जर तुम्ही जास्त चांगलं करिअर केलं तर. आता जर्मन लँग्वेज साठी तुम्हाला सांगितलं ऍडमिशन साठी गरजेची आहे. सपोज तुम्हाला जर तुम्ही पहिलेच शिकून घेतली जर्मन लँग्वेज पूर्ण, तर जर्मन लँग्वेज मध्ये आहे A1, A2, B1, B2, C1. C1 म्हणजे शेवटची. C1च्या नंतर तुम्हाला जर्मन लँग्वेज शिकण्याची गरज नाही. म्हणजे पुढची C2 असती, पण ती जर्मन जे ऍक्च्युअल जर्मन आहेत त्यांच्यासाठी ती उपयोगाची आहे. C1 सफिशियंट. तर बरेच युनिव्हर्सिटी अशा असतात की ज्या म्हणतात की तुमच्याकडे B1 सर्टिफिकेट असेल तरच अप्लाय करा, कारण त्याच्यातला एक सब्जेक्ट जर्मन लँग्वेज मधून द्यायचा आहे. फक्त तुमच्याकडे जर B1 सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला तिथे अप्लाय करता येईल त्या युनिव्हर्सिटीमध्ये. ओके. पण दुसरी गोष्ट घेऊ, सपोज तुमचं एज्युकेशनली तुम्हाला मार्क कमी पडले शिकण्यामध्ये. ओके. पण तुम्हाला आता तर तुमच्यासोबत ते मुलं पण अप्लाय करणार आहे की ज्यांना मार्क जास्ती आहेत. मग त्यावेळेस कसं आहे की तुमची एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी व्यवस्थित आहे का, तुमचे इव्हेंट कॉर्डिनेट्स करता का? किंवा आता मी जेव्हा इंजिनिअरिंग मध्ये होतो PCCOE मध्ये, तेव्हा मी इव्हेंट कॉर्डिनेटर होतो 3rd इयरला. 4th इयरला मी टेक्निकल हेड होतो. बऱ्याच साऱ्या गोष्टी मी NSS मध्ये होतो. बऱ्याच साऱ्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी मी केल्या. स्पोर्ट्स मध्ये असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा तुम्हाला ऍडमिशन साठी होतो. इथं एंट्रन्स नाहीये की हा क्वेश्चन लिहा, हे सगळं पेपर लिहा आणि ज्यांना जास्त मार्क मिळेल त्या युनिव्हर्सिटीला तुला ऍडमिशन मिळणार नाही. तुमचं ओव्हरऑल बॅकग्राऊंड कसं आहे ते बघतात. तुम्हाला एक लेटर द्यायचं असतं, लेटर स्टेटमेंट ऑफ पर्पज. स्टेटमेंट ऑफ पर्पज मध्ये असं लिहायचं की तुम्ही कसे आहात स्वतःबद्दल, तुम्हाला काय एज्युकेशन करायचंय. मग तुम्ही लिहिताल की मी असं असं एज्युकेशन केलं, माझे एक्स्ट्रा
ऍक्टिव्हिटी हे आहे, माझी सोशल वर्क हे आहे, मी सोशल लाईफ मध्ये हे केलंय. बाकीच्यांपेक्षा तुम्ही का चांगले आहात, तुम्हाला का ऍडमिशन घ्यायला मिळायला पाहिजे त्या युनिव्हर्सिटीत हे सांगायचं. त्या युनिव्हर्सिटीत अप्लाय करणारे बरेच जण आहेत, मार्क पण बरेच जणांना असतात. आता पुणे युनिव्हर्सिटीतलेच सगळे मुलं अप्लाय नाही करणार ना, पूर्ण जगातले अप्लाय करणार. US मधल्या युनिव्हर्सिटीची दुसरं स्ट्रक्चर असतं, त्यामुळे ऍट द एंड मॅटर करतं की तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर कसे केली आहे किंवा बाकी सगळ्या प्रोसेस तुमच्या त्या मॅटर करतात तिथे. दुसरी गोष्ट, सपोज तुम्हाला मार्क कमी पडले आहे आणि जर्मन लँग्वेज तुमची चांगली आहे. जर तुमची जर्मन लँग्वेज चांगली, तर अशा वेळेस तुम्ही जर्मन टॉट कोर्स मधून करू शकता, जर्मन लँग्वेज मधून MS करू शकता. म्हणजे तुमचे पेपर आणि लेक्चर जर्मन लँग्वेज मधून असतील. तिथं ऍडमिशन मिळणं फार सोपं आहे कम्पेअर टू इंग्लिश टॉट कोर्स मध्ये. मेकॅनिकल साठी स्पेशली जे मुलं येतात त्यांना जर, आणि तुम्ही पण बघताल की बऱ्याच मुलांना जेव्हा प्रॉब्लेम येतात की इंजिनियर झाल्यावरती MS ला ऍडमिशनच मिळत नाही, त्यावेळेस ते काय करतात की मग त्यावेळेस जर्मन लँग्वेज शिकायला सुरू करतात. A1 करणार, मग A2, मग B1, मग B2, मग C1. मग त्याच्यानंतर ते जर्मन टॉट कोर्स मध्ये ऍडमिशन घेणार, तोपर्यंत त्यांचे तिथे 2 वर्ष निघून जातात. त्यापेक्षा जर तुम्ही सेकंड इयरला तुम्ही आत्ता आहात बऱ्यापैकी सगळेजण, जर तुम्ही आत्ता सुरू केलं, A1 लँग्वेज, A2, B1, B2 शिकली, तर तुम्हाला त्याचा लगेच फायदा होईल. म्हणजे जेव्हा तुम्ही अप्लाय करताल तेव्हा तुमच्याकडे लँग्वेज पण आहे, तुमच्याकडे मार्क पण आहे, तुमच्याकडे एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी पण आहे. मग तुम्हाला चांगल्या युनिव्हर्सिटीला ऍडमिशन मिळणं फिक्स आहे. मग तुम्हाला ते मिळेलच जर तुमचं व्यवस्थित असेल तर. मग मला ऍडमिशन मिळेल का, कसं होईल, पुढे कसं होणार, माझं करिअर चांगलं होईल का, ते आपण विचार करण्याची काहीच गरज नाही. आपल्या हातात काय आहे, आपल्या हातात, तुमच्या हातात काय आहे की तुम्हाला आता एवढं कळालंय की एक पाऊल पुढे. म्हणजे बाकीच्यांना तर माहित नाही अजून, ते सेकंड इयरला म्हणतात अरे मजा करू आता 4 वर्ष, 4 वर्ष इंजिनियर झाल्यावर बघता येईल काय नोकरीचं काय करायचं, ते करिअर काय करायचं. तुम्हाला तर 2-3 वर्ष आधीच कळाल्यात गोष्टी की पुढं काय. तुम्हाला हे कळालं चांगल्या कॉलेजमध्ये असल्यामुळे. ह्या चांगल्या कॉलेजचा, ह्या सेशनचा तुम्हाला फायदा झाला तर बरे गोष्ट आहे. आता तुमच्या मधले बरेच जण गोष्ट असतील जे ऑनलाईन चालू आहे, मस्तपैकी बेडवर झोपल्या झोपल्या मस्त मध्ये चालू करून दिलं, बसत बसत बघ, इकडे पिक्चर चालू असेल, इकडे हे सेशन म्यूट करून ठेवलं, चालू द्या. बरेच जण असतील. असे काही जण असतील की जे म्हणतील हा बरोबर तर म्हणताय सर की केलं तर पाहिजे, पण कुठं वेळ मिळतो, कुठं काय, कुठं एकतर शनिवार रविवार कसा तरी वेळ मिळतो, त्यात अभ्यास असतो, कधी लँग्वेज करणार. बघता येईल पुढे कधीतरी. आणि तुमच्यामधले खूप कमी जण असतील जे खरंच याचा फायदा करून घेतील की खरंच जर्मन लँग्वेज शिकतील. तर ते तुमच्यामधले जे पुढे जातील ना, आता 2 पावलं पुढं, तेच तुमच्यापेक्षा कायमच पुढे राहतील आयुष्यामध्ये. कारण जेव्हा मग त्यांच्याकडे जेव्हा ते ऍप्लिकेशन करतील तेव्हा त्यांच्याकडे सगळे सर्टिफिकेट आहे, B1, B2 सगळे सर्टिफिकेट आहे, जर्मन लँग्वेज पण आहे, इंजिनिअरिंग पण व्यवस्थित केली आहे, प्रोजेक्ट छान आहे, नॉलेज पण छान आहे, त्यांना ऍडमिशन मिळेल. मग बाकीचे म्हणतील अरे तेव्हा केलं असतं ना, मग 2 वर्ष वाचले असते. मग कसं, मग परत एक्सपिरियन्स घ्या 2 वर्ष. सपोज तुम्ही वयाच्या 23व्या वर्षी बॅचलर्स कम्प्लीट केलं, तुमची जर्मन लँग्वेज शिकलेली नाही आणि तुम्हाला सपोज ऍडमिशन नाही मिळाली, तर तुम्ही काय करताल की मग जर्मन लँग्वेज शिकणार. कारण जर्मनीमध्ये फ्री आहे एज्युकेशन, जर्मनीमध्ये एज्युकेशन फ्री आहे. US मध्ये जाणार असाल तर तुम्हाला कमीत कमी 50 लाखाचा खर्च होणार. जर्मनीमध्ये असताल तर तुम्हाला कॉलेजला फी नाहीये, ट्युशन फी जी तुम्ही भरता कॉलेजमध्ये ती कॉलेजमध्ये नाहीये. तुम्हाला फक्त खर्च काय, राहण्याचा खाण्याचा जो खर्च आहे तो तुम्हाला करायचा. तुम्ही ज्या रूम मध्ये राहणार तो, आणि जे तुम्ही बाहेरून खायलासाठी घेऊन येणार तेवढंच तुम्हाला खर्च करायचा आहे. बाकी तुम्हाला कुठलाच खर्च करायचा नाही. तर हा सगळा तुमचा खर्च वाचेल जर तुमच्याकडे लँग्वेज क्लिअर असेल तर. तर त्यामध्ये 23व्या वर्षी सपोज तुम्ही केलं, तुमची 23व्या वर्षापर्यंत तुम्ही आतापासून जर्मन लँग्वेज शिकली, 4th इयर पर्यंत तुमच्या सगळ्या लँग्वेज कम्प्लीट होणार 100%. तर त्या लँग्वेज कम्प्लीट झाल्यावरती तुम्ही लगेच ऍप्लिकेशन करतील, तुम्हाला ऍडमिट पण मिळतील. सपोज एखाद्या मुलांनी नाही केलं, त्याला 4th इयरला आला, इकडे तिकडे जॉब बघितले, अरे जॉब मध्ये खूपच काम करून घेतात, पैसे पण फार कमी घेतात, पुढे काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यात त्याचं 1 वर्ष गेलं. मग नंतर तो सुरू करणार की प्रिपरेशनसाठी, मग त्याच्यात 1 वर्ष गेलं. 23 ते किती झाले, 25 वर्ष वय झालं. 25व्या वर्षामध्ये तो म्हणणार की हा चला आता ट्राय करू. मग तिथे 1 वर्ष झालं, महिन्यामध्ये जाईल ऍडमिशन, 26 वर्ष वय झालं. 26व्या वर्षी तो इथं येईल, इथून कमीत कमी 2 ते 3 वर्ष MS साठी लागतात. 3 वर्ष पकडले, 26 आणि 27, 28, 29. तर 29व्या वर्षी तो येऊन कुठेतरी थोडं थोडं सेटल होईल.
दुसरे काही जण काय करतील की 2 वर्षाचा बॉन्ड असेल कंपनीचा, तो बॉन्ड होईल, मग नंतर मग म्हणतील की हा काहीतरी केलं पाहिजे. तिथं त्यांचे वर्ष जातील, मग तुम्ही जो 30व्या वर्षी तुम्ही तुमचे एमएस कम्प्लीट होईल. मग त्यापेक्षा जर आत्ताच केलं, 25व्या वर्षी तुम्ही, माझं वय 26 आहे, 26व्या वर्षी माझं एमएस पण कम्प्लीट झालं आणि मी आता जॉब पण करतोय. आणि माझ्या वयाचे मुलं अजून ऍप्लिकेशन साठी करतायत की अरे आता यायला पाहिजे जर्मनीमध्ये. का तर मी एक पाऊल पुढे होतो, त्यावेळेस मी ठरवलं की एमएस केलं पाहिजे, मी केलं प्रायोरिटीमध्ये. तर तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये काही टार्गेट ठेवा फ्युचर एज्युकेशनचे. हा, दुसरं आहे की बऱ्याच मुलांचा क्वेश्चन असतो की रिस्क आहे कसं, जॉब मिळेल का सर, असं होईल का, तसं होईल का, जॉब नाही मिळाला तर कसं करणार.